कोकणातलं पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ऍपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. उन्हाचा पारा वाढल्यानं याचा फटका कुडाळ तालुक्यातील पाट तलावाला आणि इथे येणाऱ्या पक्ष्यांना बसलाय. पाट तलावातील पाणी पूर्णतः कधीही आटत नाही, परंतु यावर्षी कडक उन्हामुळे पाणीसाठा कमालीचा आटलाय. कडाक्याच्या उन्हात पाणी कमी झाल्यामुळे पुढील काळात पक्ष्यांना पाण्याच्या शोधात फिरावं लागणार आहे. उष्णतेचा पारा वाढल्यानं कुडाळ तालुक्यातील पाट तलावाच्या पाणीसाठ्यामध्ये मोठी घट झाली आहे. यावर्षी वाढत चाललेल्या उष्णतेचा परिणाम पाट तलावाच्या पाणी पातळीवर पाहायला मिळाला. अजूनही स्थिरावलेल्या पक्ष्यांना या उष्णतेचा दाह सहन करावा लागतोय. पाट गावात परदेशातल्या पक्ष्यांचं निवासस्थान आहे, त्यामुळे सिंधुदुर्गातीलच नाही तर परराज्यातील पर्यटक देखील इथे येत असतात. देश विदेशातील पक्षी दरवर्षी स्थलांतर करून या तलावात वास्तव्यास असतात. कडाक्याच्या उन्हात पाणी कमी झाल्यामुळे पक्ष्यांना पाण्याच्या शोधात फिरावं लागणार आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.